ही कोकणची मिसळ आहे, तुम्ही बघू शकताय असं मिसळमध्ये येतात आपल्या कोकणातल्या माणसांनी. खास करून सांगतो कोल्हापुराकडे पण या तुम्हाला, म्हणजे म्हणते तिकडं घाटी लोक आहेत, सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात आपण नाही. तेच जर तुम्ही कोल्हापूर मध्ये असाल आणि तुमची काहीतरी चूक वगैरे झाली तर मग तुम्हाला सुट्टी नाहीच आहे कोल्हापूर. तर हॅलो गाइस, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आता इकडे आहेत कोल्हापूरचे गणेश पवार, हा सचिन शिंदे कळे, आमच्या जवळचंच गाव आहे. आणि इकडे कोकणातलं माणूस, मेन कोकणातलं, म्हणजे जे आम्हाला आता सगळ्या कोकणातल्या परंपरा वगैरे ज्या ज्या कळल्या आहेत ते ह्यांच्यामुळं, ऋत्विक साळवी, हा ऋत्विक साळवी, हा ही परंपरा देवदीप पहिला होते, हा दरवर्षी दरवर्षी हा सण साजरा होतो. बगाडा म्हणून या कार्यक्रमाचं नाव आहे. नरवण गावामध्ये होतं, गोगाव तालुक्यात नरवण गावामध्ये होते. हा आणि बाकीची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर गणेशला संसार सेट वगैरे काय काय घ्यायचं आहे तर बघू आपण आता काय काय भेटते. आता गणेशला ट्रॅक्टर घ्यायचा आहे. खरं म्हणजे गणेशला कसं आहे, जीडीचं काम 4 तास असते बरोबर ना, त्यामुळे बाकीचं 4 तास गणेश पार्ट टाइम काहीतरी उडकायलाय. काय घेतेस घे की कुठल्या बघ काय ते बारकी मालक छोटी, हा हा तिला काढण्यासाठी ते बोलत. अरे पढाई कर लो थोडा पटकन, अगदी कमी करता लो बजेट मध्ये, हा पारंपरिक रित्या, हा पारंपरिक रित्या पण तेच आहे. गणेशला आता बहुतेक संसार इकडेच करायचा, त्यामुळे गणेश बघूया आज काय घ्यायचे का. आपला नाव बिव काय सिम्बॉल सिम्बॉल आहे की वेंगुर्ला आहे, मच्छीसाठी वैरणसाठी नाही आहे बहुतेक, वैरणच नाही निघा बरोबर. चला कोण नाही त्या मग तव घेऊन सध्या त्याकडे थापायला भाकरी. वाटलं म्हणजे पहिल्यांदाच ही गोष्ट बघितली, माहित होता बगाड कसा असतो, साताऱ्याला बघितला होता पाठीत पुण्या टोचून जे करतात ती पहिल्यांदाच प्रथा बघितली. ते व्हिडिओ बघून खरं तर मला व्हिडिओ पण भ्यायला होतो खरोखर, शॉक होतो प्रत्यक्षात बघितल्यानंतर एवढं काय वाटलं नाही. जे आलं 4G आलं तरी पण मात्र कोकणातली लोक जी प्रथा आहे आणि इकडच्या खास करून परंपरा संस्कृती त्या आहेत तशाच आहेत. म्हणजे माणसं मुंबई बसून इकडे ह्या सणासाठी आलते टोचून हे करण्यासाठी, बगाड्या बघण्यासाठी म्हणा किंवा बगाडे करण्यासाठी. कोल्हापूरच्या परंपरा वेगळ्या आहेत, इकडल्या परंपरा वेगळ्या आहेत. कोल्हापूरचं म्हणजे ज्योतिबाचं खेटा असेल किंवा ते काय असेल सासनकाठी, हा ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात सगळीकडेच अजून पण परंपरा जेवढ्या जपल्या पाहिजे तेवढ्या जपल्या जातात अजून. तर आता आमची पिढी म्हणजे गणेशसारखी पिढी काय करते काय मला सांगू शकतो ना. पण शाश्वत जोपर्यंत विचार करत नाही तोपर्यंत आपलं अस्तित्व टिकून राहणार नाही. इथून पुढे सण कोण म्हणतो, इथून पुढे गणपती उत्सव आहे दिवमध्ये होतो, परत वेंडलेश्वरमध्ये महाशिवरात्रीला, तिथे पण अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात जत्रा असते. शिमगा शिमगा बघालच, व्हिडिओ आल्यावर तुम्ही बघालच शिमगा. सगळ्यात जास्त गणपती आणि शिमगा. गणेश खूप नाराज आहे. मला परवा एक गोष्ट समजली होती, गुप्तेरांच्याकडनं माहिती मिळाली होती की बगाडा यात्रेला बाहेरच्या येणाऱ्या पाहुण्यांच्यासाठी खास स्पेशल आयटम होता वडापाव. आम्ही यात्रेच्या आधी जवळजवळ 1.5 तास आलो होतो. तरी काय भीक मागणे का, त्यानंतर बघितलं तर आम्हाला हा प्रोडक्ट मिळालाच नाही, कुठे उपलब्ध झाला नाही. आम्ही जत्रा फिरलो, माणसानं विचारलं पण त्यांनी सांगितलं मुंबईच्या पाहुण्यांच्यासाठी ती, त्याच्यामुळे आपण कोल्हापूरचं बाहेरच आहे, मात्र आपण कोल्हापूर आहे ना मुंबई मुंबई, हा बरोबर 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 बरोबर. तर एक पण नाही मिळाला बरं, असं ते पुढल्या वर्षी पासून थोडं जरा ह्याची दखल घ्यायला पाहिजे खरं. म्हणजे त्यांनी आधी ग्रुपवर तसा मेसेज टाकून पहिलं तरी कोकणात पण माणसं बघायला पण नसतात का नाही, मात्र आज सणामुळे ऍक्च्युली कसं आहे माहितीये, आता बरेच लोक इथलं रिसोर्स काय नाही त्यांना, म्हणजे इन्कम रिसोर्स उत्पन्नाचं साधन काही नसल्यामुळे मेजॉरिटी सगळे लोक मुंबईला असतात. पण खास करून ही लोक आवर्जून म्हणजे आपलं काम व्यवसाय इतर गोष्टी सांभाळून ते खास करून इकडल्या ज्या सण उत्सव आहेत त्यांच्यासाठी हे लोक आवर्जून इकडे येत असतात. त्याच्यामुळे इकडला उत्सव ते अगदी जोमानं, म्हणजे त्यांच्या परंपरा उत्सव
किंवा जी संस्कृती आहे किंवा ज्या गोष्टी पारंपरिक असतात त्या खास करून ते या ठिकाणी लोकांच्या समोर दाखवले. कोकणात म्हणतात देव जागृत आहे, खास करून देवी जागृत आहे. त्या लोकांनी पण तशा परंपरा तर जपल्यात, पण ती वास्तू कशी जपली, वास्तू म्हणजे आजूबाजूचा परिसर कसा जपला, शक्यतो करून शाश्वत तिकडे जाण्याचा जास्त त्यांचा प्रयत्न. कोल्हापूर असेल, सांगली असेल किंवा बाकीचे पण जे जिल्हे आहेत इकडे परंपरा वेगळ्या आहेत. आणि इकडले लोक खरं म्हणजे हा हे मात्र मान्य करायला पाहिजे की इकडले लोक खूप शांत आहेत. म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये असाल तरी पण तुम्हाला एवढा काही जास्त ताप होणार नाही. तेच जर तुम्ही कोल्हापूरमध्ये असाल आणि तुमची काहीतरी चूक वगैरे झाली तर तुम्हाला सुट्टी नाहीच आहे कोल्हापूर. माझी जर भाषा बोलली तर वरणच खाली टाकून देईन. लोक कसे म्हणतील, हा साहेब हा तुमचं बरोबर आहे किंवा आम्ही उद्या एखादी गोष्ट जरी आपल्याकडनं चूक झाली असली आणि आपण त्यांना कन्व्हे केली चांगल्या पद्धतीने तर ते लगेच ऍक्सेप्ट करून आपल्याला काय बोलत, म्हणजे आपल्याकडे जर आपली चूक नसली पुढची चूक आली तर ते आपल्यावर सुट्टी नाही. होय सुट्टी नाही, तू काय करतोय काय ते तसं करत असतो. मेरे मर्जी से आया इकडे बरं आहे त्या गोष्टीत, माणसं आपली चांगली आहेत म्हणून. आपल्याकडली लोक पण तशी चांगले आहेत, फक्त आपल्याकडली बोलण्याची स्टाईल म्हण किंवा हे ते थोडं जरा जास्त जास्त आहे. आणि आपल्याकडल्या लोकांची पर्सनॅलिटी नारळासारखी आहे, म्हणजे बाहेर कनक पण आतून तुम्ही कोल्हापुरात या कुठं पण या, तुम्ही अचानक मध्यरात्रीचं किंवा कुठेतरी अडचणीत असलेला तर तुम्हाला एखादा माणूस भेटला तर तो 100% मदत करणार एवढी माणसं आहेत. पण चुकीचं जिथं आहे तिथं ती सोडी नाही असा विषय. त्यामुळे कोल्हापूर पण कोकणातल्या माणसांनी खास करून सांगतो कोल्हापुराकडे पण या. तुम्हाला म्हणजे म्हणतात इकडं घाटी लोक आहेत, सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. बरोबर. पण खरं बघायला गेलं तर म्हणजे कोल्हापूरची माणसं चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट एवढ्या गोष्टी जपतात मनापासून. किती पण काय बिला खाय प्यायचं तर विषय नाही. ते मात्र खरं आहे, मात्र जेवढं कोल्हापूरमध्ये खायला आहे म्हण ते इकडे एवढं जास्त प्रमाणात नाही. इकडे महाग पण आहे तसं बघायला गेलं. त्यामुळे गोष्टीची बाहेर राहतात ती त्यांच्यासाठी. हे वाटतंय की रिग्रेट की चायला आपल्याला हे मिळत नाही इकडे कोल्हापूर सारखं खायला, त्यामुळे जरा त्रास होते. पण असू दे तेवढ्या गोष्टी कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे. जॉग्राफी तेवढं सगळ्याच गोष्टी सगळ्या चांगल्या होणार नाही. झाले तरी आपल्या जगण्यात काय रस राहणार नाही. भैयाजी हम लोग सब आपके साथ में ही. त्यामुळे जरा खट्टा मिठा आंबट तिखट गोड असं व्हायला पाहिजे. ही कोकणची मिसळ आहे, तुम्ही बघू शकता असं मिसळ मध्ये येतात. आपल्या इकडल्या मिसळला हे बनपाव नसते का नाही, आपल्या हे बनपाव आहे. बनपाव म्हणजे खरं म्हणजे ब्रेड पेक्षा हे खायला भारी वाटते. कधी कुठं कुठं तरी मिळतो रे, नाही जास्त जास्त ब्रेड मिसळ याला कड बीट नाही. कोल्हापूरची मिसळ कशी विषय हा. तर फायनली मी रूमवर पोहोचलो आहे, अशा कडे तुम्ही व्हिडिओ संपूर्णपणे बघितलं असेल. तर शेवटी माझं म्हणणं एवढंच आहे की कोल्हापूर इज बेस्ट ॲट कोल्हापूर, कोकण इज बेस्ट ॲट कोकण. म्हणजे कोकणातील लोकांना आपलं कोकण भारी वाटते, कोल्हापूरच्या लोकांना कोल्हापूर भारी वाटते. तर तसंच आहे. तर बाकी तुम्ही कधी कोकणामध्ये राहिला असेल किंवा कोकणातील कोल्हापूरमध्ये राहिला असेल तर तुमचा एक्सपिरियन्स काय होता ते नक्की कॉमेंट्स मध्ये सांगा. आणि जवळजवळ आपण तिकडे आज गेलो होतो बघाडा बघायसाठी, तिथील दोन व्हिडिओ मी शूट केले, ते अगोदरच अपलोड झाल्यात, ते पण मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्याची लिंक टाकतो, ते पण चेक करा. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळून सांगा. कोकणातील परंपरा तुम्हाला कशा वाटतात ते पण नक्की कळून सांगा. व्हिडिओ चला लाईक करतो, चॅनल पण सबस्क्राईब करतो. मिळते नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तब तक के लिए बाय.